ह्या पाहुणचार स्पेशल थाळी, त्याच्यानंतर व्हेज थाळी, असलेलं वांग, पनीर चिल्ली आहे आणि अळूवडी. आणि दीपालीने काय घेतलं ना, अळूवडी, साबुदाणा वडा आणि पनीर चिल्ली. आम्ही आहे आता मागवलं स्वीट, आणि स्वीटमध्ये तुम्ही बघू शकता पुरणपोळी, केवढी भली मोठी पुरणपोळी आहे. आणि मोदक पण अगदी बचके आहे, एवढे छोटे नाही आहेत, एक खाल्यानंतर आडवं होईल माणूस. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओ. तर मंडळी, आज रविवार, म्हणजे रविवार हा, पण आज संकष्टी आहे, त्यामुळे आम्ही जातो सिद्धिविनायक मंदिरात बाप्पाच्या दर्शनासाठी. आणि थंय गेल्यानंतर आज रविवार आहे, त्यामुळे आणि संकष्टी आज रविवार असलो तरी आज संकष्टी आहे, त्यामुळे तिकडचा मंदिराच्या जवळ, सिद्धिविनायक मंदिराच्या जवळ खायचा व्हेज रेस्टॉरंट असा चांगला, थंय आम्ही जाऊ आणि त्या एक्सप्लोअर करू. जेणेकरून आपली मंडळी तर गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी रोज जातच असतात, संकष्टी म्हणा, मंगळवार म्हणा, आणि दादरका तर जातच असतं. त्यामुळे एक सुंदर असा चांगला व्हेज रेस्टॉरंट आम्ही एक्सप्लोअर करूचा ठरवलं त्यानिमित्तानं. आणि आमच्या व्हेज फॅमिलीसाठी जे नॉनव्हेज खात नाही किंवा व्हेजच्या, आणि आता श्रावण पण सुरू झालो, त्यामुळे लोकांना व्हेज रेस्टॉरंट शोधत राहणारच लोक, त्यामुळे त्यांच्यासाठी खास आम्ही आता जातो व्हेज रेस्टॉरंट का. त्यामुळे आधी दर्शन घेऊया बाप्पाचं आणि नंतर जाऊया रेस्टॉरंट का. आणि त्या रेस्टॉरंट खायचा असा तर आम्ही एक्सप्लोअर करू, थंय काय काय भेटतात सर्व सांगू, तसं तुम्ही नंतर प्लॅन करू शकता. चला, गणपती बाप्पा मोरया. आम्ही डोंबिवलीवरून ट्रेन पकडलो आणि आता पोचलो आम्ही दादर का, होय ना. तर आता दादर का येलो आम्ही, पण 12च्या आत आमका जाऊ गावा, कारण 12 ते 1 मंदिर बंद असतं. त्यामुळे किती झाले आता, हां म्हणजे 11:30 होत येईल ना. आमका अर्धा तासाच्या आत जाऊ खवाच आहे, नाहीतर मंदिर 12 वाजता बंद होणार. तर चला आपण फास्ट जाऊया आणि टॅक्सीने जाऊया ना. चला, लेट्स गो गाईज. गणपती बाप्पा मोरया. चला, लेट्स गो गाईज. भरपूर गर्दी आज संकष्टी असल्यामुळे, तर आम्ही आतमध्ये जातो आधी. ट्रॉफिक पण जाम झाला. तर म्हणजे फायनली आमचं दर्शन झालं आणि आमचे सबस्क्रायबर, आमचे फॅमिली मेंबर आमका हे भेटले, आमका ओळखले नाही, आणि आमचं 1 मिनिटात ना 5 मिनिटात आमचं दर्शन झालं. हे सर्व तुमची कृपा आणि बाप्पाचा आमच्यावरचा असलेलं प्रेम आणि आमची बाप्पावर असलेली श्रद्धा, ह्याच्यामुळे शक्य झाला. तर चला मंडळी, धन्यवाद. नाव का तुझं? विवेक गंधानी. विवेक गंधानी, थँक्यू सर. मस्त अगदी दर्शन आमचा झाला आणि आता वाजल्या 12:15, VIP दर्शन झाला, वाजले 12:15, आणि आम्ही आता जेवण्यासाठी जातो पाहुणचार. कारण आता आमचं चांगलं पाहुणचार तर होकच हो. दादर का आम्ही इलो, चालतच इलो, कारण 2 मिनिटावरच आहे. ह्या बघा, सहकारी भंडार मॉल आहे आणि त्याच्या समोरच बरोबर अपोजिट साईडला पाहुणचार आहे. ह्या बघा, जय महाराष्ट्र हॉटेल पाहुणचार. तर आम्ही थंय जातो पाहुणचारमध्ये. चलो, लेट्स गो गाईज. आणि चालतच आहे, 2 मिनिटावरच आहे. चलो, वाव, मस्त एकदम गार वाटलंय. तर मंडळी, आम्ही आतमध्ये येलो आणि आता एक खय बसतास आतमध्ये. हां, चला चला, आत बसून घ्या. चला, जागा अडवा. तर म्हणजे आम्ही लवकर येलो, 12, 12:15 झाल्या आणि आम्ही बसून घेतो, त्यामुळे गर्दी नाही जास्त. तरी पण हाच लोक, हे बघा, स्पेस मस्त आणि थंडगार एकदम आवाज. तर आम्ही हे बसून घेतो आता, आणि एकदमच जवळ आहे ना, 2 मिनिटावरच आहे. कारण आम्ही जातानाच हे बघितलं होतं पाहुणचार, आणि आता आम्ही पाहुणचार घेतो आहे. काय पाठी मंडळीनं आमचं नवीन माई केलेलं, कारण काढलं पण नाही हो आता. अनबॉक्सिंग आज चांगल्या दिवशी नवीन माईकची अनबॉक्सिंग. तर म्हणजे आपल्या फॅमिली सबस्क्रायबरला सर्व माहीत असणार, वटपौर्णिमे दिवशी हरवलो, माईक हरवलं होतं आणि संकष्टी दिवशी आज नवीन अनबॉक्सिंग करतो. अनबॉक्सिंग केलं. हे बघा, तो भेटलोच नाही. शेवटी भेटलोच नाही. आम्ही प्रयत्न केलो, पण आता ठीक आहे, आम्ही नवीन घेतलो. आता कसं आवाज येतात तुमका, आणि आता माईक लावतोय आणि तुमका माईक लावून मेनू कार्ड दाखवतोय. थांबा जरा माईक लावतोय, माका वेळ द्या. टेस्टिंग आवाज कसं येतात तुम्ही सांगा, कारण आता मी फायनली माई आमचं माईक लावलंय. एक गेली माईक
तर इडापिडा गेली असं समजायचा आणि आम्ही ठीक आहे तर नवीन सुरुवात करतो. आणि हे तुम्ही बघू शकतास जो मेनू कार्ड आहे त्यांचं तुम्ही लगेच आम्ही सर्व वाचून नाही दाखवत, तुम्ही लगेच स्क्रीनशॉट मारून किंवा थांबवून तुम्ही ही बघू शकतास. दीपाली दाखवतो तुमका पद्धतशीर अगदी. प्राइस पण आहे. प्राइस पण आहे जरा. प्राईस पण हा सर्व म्हणजे तुमका लास्ट पेज पण आहे. आणि लास्ट पेज आहे बघा. एकदम अफोर्डेबल प्राइस आहे. आणि मेन म्हणजे एकदम मंदिराच्या बाजूक म्हणजे चालत इलो आम्ही आता ते 10 पावलांवर हा. दर्शन आणि घ्यायचं हाय किंवा नाश्ता करू पण आहे तुम्ही येऊ शकता. जेव करू दुपार झाली तर जेव घेऊ शकता. ऑर्डर देतो आता आम्ही. चला आणि ऑर्डर येली का तुमका दाखवतो आणि टेस्ट पण सांगा. मंडळी आमचे फायनल स्टार्टर हा इलेले आहेत तुमका दाखवतो आम्ही. हे बघा सिंपल स्टार्ट. अळूवडी आहे, त्याच्यानंतर आहे साबुदाणे वडे आणि आहे पनीर चिली. महाराष्ट्रीयन हे आयटम आहे आपलं. हे बघा हे उपवासाचा आणि हे पनीर चिली हे चायनीज आयटम आहे. तर असं आम्ही मागवलं. तर आता स्टार्ट करतो आणि चव कशी आहे ते तुमका सांगतो. दीपालीने माका वाढल्या ना पनीर चिली आहे आणि अळूवडी. आणि दीपालीने काय घेतलं ना अळूवडी, साबुदाणा वडा आणि पनीर चिली. काय टेस्ट आहे दीपाली सांग बघू. जिया तू काय खातस बेटा? साबुदाणा वडे. काय साबुदाणा वडे. हे बघ साबुदाणा वडा खात. हे चटणी घे, नुसता काय खातस? चटणी बरोबर मस्त लागा. तर दीपाली आता हे घेता काय बेसन कमी आहे. बेसन कमी आहे म्हणतात. पण टेस्टी आहे म्हणजे पानं जास्त फ्लेवर आहे पानं. जास्त असलेला फ्लेवर आहे. हां फ्लेवर आहे Taste नाही तर पण बेसन येते. सारखं लागतं. लय टेस्टी आहे. पातळ एकदम जाड नाही. आणि डीप फ्राय केल्याने यांच्याने एवढाच. आपण काय करतो शॅलो फ्राय. शालो फ्राय करतो. मस्त. भावीने साबुदाणा वडं संपवलं नाही हो बघा. टेस्टी. आणि पनीर चिली घेतल्या. तिखट नाही वडे गोड. गोड आहे बघितले मी पण खाल्ले. तर स्टार्टर हात व्यवस्थित एकदम. आणि आता आम्ही सांगणार आहोत थाळ्या सांगणार आहोत आम्ही. स्पेशल थाळी आणि म्हणजे पाहुणचार स्पेशल थाळी आणि एक व्हेज थाळी असं आम्ही 2 थाळ्या सांगूया. आणि अजून काहीतरी भाजी वगैरे सांगूया पनीरची यांका. चला मंडळी येवा जेव. तू दीपाने स्तुती केल्या ना त्यामुळे मी अळूवडी खात आहे आणि एकदम चटणी भरभरून. लगेच सुटला ना. मस्त टेस्टी आहे एकदम. म्हणजे गोड आहे मग चटणीसोबत मस्त लागतं. पनीरची टेस्ट सांगतो मला. हे तर मस्तच आहे. बापरे पनीरचे लय मोठे पीस आहेत. मस्त. पनीर चिली तुम्ही काही खावा टेस्टीच लागतं. साबुदाणा वडे आणि तो पनीर चिली खातला. हँड मंडळी हया आमचे थाळीओ इलेले असत ते तुमका दाखवतोय. हया पाहुणचार स्पेशल थाळी, त्याच्यानंतर व्हेज थाळी. हे काय आपला भरलेलं वांग, पनीर कढई, पापड आणि हो कांदा लिंबू. तर असे हे आमचे मजबूत थाळीओ इलेले आहेत. आणि त्याच्यात थाळ्यांतून काय काय आता आमचा दीपाली सांगणार आहे. पहिले तांदळाची भाकरी आहे, गुलाबजाम, हे कोथिंबीर वडी आहे. कोथिंबीर वडी आहे. हे छोले आहेत. छोले. ही कसली भाजी आहे? हिरव्या वाटण्याची. पनीरची भुर्जी आहे, डाळ, सोलकढी, मोदक आणि पुलाव. भाकरी सांग. आणि हय नंतर व्हेज थाळीमध्ये 2 चपाती आहेत, फ्लावर बटाट्याची भाजी आहे, ह्याच्यात पण छोले आहेत आणि हे हिरव्या वाटाण्याची भाजी आहे, डाळ, गुलाबजाम, भात
फक्त ह्याच्यात काय नाही एक मोदक नाही एक मोदक नाही, आणि सोलकढी पनीरची नाही भाजी आणि नाही पनीरची भाजी आणि पुलाव आहे साधो भात आहे. आणि हे स्टार्टर नाही आहे. तुम्ही ऑप्शन होतं कोथिंबीर वडी आणि अळूवडी. आम्ही कोथिंबीर वडी घेतली कारण स्टार्टर मध्ये हा, आम्ही अळूवडी घेतलेली खाल्ली होतो. होतं त्याच्यामुळे. आणि आणि ह्याच्यात पण ह्याच्यामध्ये option पण आहे. स्वीट मध्ये पण ऑप्शन आहे पुरणपोळी नाही तर गुलाबजाम. नाही गुलाबजाम नाही, सॉरी, पुरणपोळी किंवा मोदक. मोदक. आणि ह्याच्यात पण ऑप्शन आहे चपाती किंवा भाकरी. हा. तर आम्ही एकात भाकरी घेतलं एकात चपाती घेतलं. हम्म. आणि हे हे भरलेलं एक्स्ट्रा वांगा. घेतलं ह्याचा पनीर कढाई आणि भरलेलं वांगा. असं आमच्यासाठी भरलेलं वांगा घेतलं आणि यांच्यासाठी पनीर. पनीर कढाई. तर ह्यांची टेस्ट कशी आहे ते आम्ही आता सांगतो. हो. चला. चला. आणि गरमागरम हे बापरे. वा, आणि पेटा. सर्वात भारी म्हणजे भाकरी आणि हा उसळ आहे ना हिरव्या वाटाण्याचा. आई शपथ. आपल्यासारख्या ना लागतात. गावात जसा मिळता ना तसा एकदम लय भारी आहे. आणि आता भुर्जी बघताय पनीर भुर्जी ह्याच्यात दिलेली आहे. स्टार्टर नाही खाला तुम्ही हे का किंवा कोथिंबीर भावे का द्या. कोथिंबीर वडी कुरकुरीत कुरकुरीत एकदम. भावी बा टेस्ट करून कशी आहे ते सांग. टेस्ट करून कोथिंबीर वडी जाते. हो. आणि ही आहे खातर पनीर कढाई आणि भाकरी दोघवली जी आपण लायनिंग रोड तर एवढ्या रिकामी झालं असतं काय. काय लायनिंग रोड तर लय वाजले असते. आणि डाळ पण बघा काय ती घट्ट डाळ तडका असता ना तसा आहे. भाकरीचं पण डाळ नाही. ही थाळी लयच कलरफुल दिसता बापरे. लय भारी म्हणजे हे घेतलास ना स्पेशल थाळी स्पेशल घ्या. आहे. ही पण भारी आहे फक्त त्याच्यात पनीर मिसिंग आहे. पनीर भुर्जी नाही पनीर सोलकढी पण नाही तुमका. हां. मोदक मोदक पण नाही. ह्याच्यात सर्वच मिळतात. 2 स्वीट भाकरी बापरे सोलकढी राईस पण डाळीसोबत भात प्लेनवर मस्त लागतं. तर म्हणजे जेव्हा जेव वांग्याचा भरीत खाऊचा आलो टेस्ट करूचा. पण ह्या हिरो पाहुणचार आमचा होता आहे. शुद्ध शाकाहारी पाहुणचार. तर म्हणजे दीपाली आहे व्हेज थाळी घेतल्या ना आणि चपाती ठेवल्या ना बाजू आणि भाकरी घेतल्या कारण भाकरी एवढी भाकरी सॉफ्ट soft आणि आहे. भारी आहे ना बापरे लय भारी. आणि वाटाण्याचा अरे ही भाजी माखा ना या. पनीरच्या का ना. हां हां ही कसली आहे फ्लॉवर त्यावर मटर मटर असं. काय हवं. हे पण कलरफुल दिसता तुझी थाळी मस्त वाटतं. हे का काय हवा छोले हवे ते. छोले हवे. पनीर खाऊन झाला आता एका छोले हवे. तुला भावे छोले नको. माझ्याकडचे देते ना छोले. मग काय गुलाबजाम होतो का भावे. त्याका गुलाबजाम हे बघ आणि पनीर. स्वीट खातच स्वीट फॅमिली म्हणून आमका स्वीट लागतं. वा तुमचा अरे तुमच्याकडे बघूनच ह्या नाव ठेवलेला स्वीट फॅमिली. तर म्हणजे थंय आम्ही एका साईडला बसलो बाकी ते तुमका दाखवते गर्दी आहे. आता थोडे थोडे लोक येऊक लागली आहे. हे बघा पूर्ण आता भरला सर्व. हा बघा थंय पण भरला. हा बघा आणि मस्त एकदम. आणि रोड टच आहे बघा रोड एकदम रोड आहे. हे बघा तर म्हणजे जेव्हा आम्ही आता जेवण घेतो दीपाली जेवता आमचा रेमटा होता चांगला व्हेज. आम्ही व्हेज पण तेवढ्याच आवडीने खातो. जिया तुला काय बोलू सा काय ना का बिझी आहे खाव. हा छोले खाताय जिया आमचा. वा जिया. भाकरी हवी का भात हवा. तर मंडळी ह्या बघा एका एवढी डाळ चांगली आहे घट्ट तरी नको माका म्हणता सोलकढी देवा. सोलकढी आहे का काय? आणि भात घेतल्या ना वांगा घेतल्या ना. हा बघा पनीरची भाजी छोले
आणि त्याच्यावर म्हणता माका सोलकडी द्यावा. या मच्छीच्या ह्याच्यात नाही इलो आपण हॉटेलमध्ये. आणि डोका बघूया तुझा केसरी केलेले आहे बघा. वाव. सोलकडी, भात, छोले आणि भरलं वांग. या काय आवडलं तुका? छोले आवडले बापरे. या संकष्टी आज रामकृष्ण हरी गणपती बाप्पा मोरया. काय रामकृष्ण हरी पण म्हणा, गणपती बाप्पा पण म्हणा, काही म्हणा. थाळी खरंच भारी आहेत. माझे भाकरे कधी संपले ना कळालाच नाही. लुसलुशीत भाकरे. हे उसळ बिसळ भाजी भाजी मस्त असतात. सर्व भाज्या मस्त आहेत. म्हणजे तुम्ही हई इल्यानंतर थाळी घ्यावा. थाळी घ्या. मस्तपैकी. आणि पोरांग गावा तर पनीर घेऊ शकतास तुम्ही, पण थाळी बेस्टच आहे. तर म्हणजे हई दीपालीने सुरुवात केल्या ना डाळ डाळ आणि मस्त. भात. डाळ आपण दिसतात घराकडे मस्त. खातो ना तेच डाळ आहे एकदम जाड. एकदम घट्ट आहे डाळ. आणि ही उसळ तर माका लय आवडली बापरे. हिरवे वाटाण्याचे. म्हणजे हिलाच तर व्हेज थाळी नक्की घ्यावा. आणि ही पाहुणचार स्पेशल थाळी थोडी महाग हा. 1-2 भाजी स्वीट कमी आहेत, पण ही थाळी मस्तच आहे. व्हेज थाळी घ्या, एकदम बेस्ट आहे एकदम. हाय भात हवा. भावीला काय भावी वस्तू वाढव. भात डाळ हवा. एका भात डाळ हवा. पुलाव नको. पुलाव मी खाणार आहे. यांका डाळ आणि भात हवा. हां, डाळ आणि भात साध्या विचार. आणि गुलाबजाम. तुमच्या ह्या साधा सोलकडी आणि भात. डाळ हा पण त्याच्यापेक्षा साधा सोलकडी भात. तुमच्याकडे कोणाकडे येईल का सोलकडी भात घाला जेव. होय ना. बस बाकी काय नको. सोलकडी आणि आणि भात. तुकडं माशाचं असलं तर. हा बस झालं. बांगड्याचं देखा कसलं चणकचो पण चाला. चणक पण झाला तो. हा त्याचं पण बासा ना कसला रोबाटा काहीतरी. स्नॅपर रोबाटा तो दिलास तरी चाला. काही द्यावा ते का खायचा. फक्त मासे हवे ते का. कुठला पण चाला. झाला जेवण. या बघा भात पनीर ठेवला. पनीर ठेवल्या ना तर मी खातोय. तिखट झाला ते का. दोघवडी जेवत तर आता आमचं झाला जेवण. माझं झालं हे बघा ताट माझा. आता जिया नाही पनीर ठेवलं ना. कोणा ठेवलं पण जिया पनीर. भाविका पनीर ठेवलं ना. मी जेवलं हे सर. मी दोघवडी जेवतो. भावीचं भात लेट हिलो. भावी हळूहळू जेवतं आता. भावी काय आला गुलाबजाम खाल्लं. पहिला गुलाबजाम. तू पहिला स्वीट नंतर खायचं असतं. स्वीट नंतर खायचं असतं. तू का हो गुलाबजाम. हे काय पुलाव मस्त हा. दीपाली मला मोदक ठेवा. तुम्ही पुलाव खावा. दीपाली आज सॅड होता त्यामुळे आता गुलाबजाम खाल्लेला होता. गुलाबजाम नाही. गुलाबजाम कोण खातं सॅड असल्या. भावी तू सॅड असल्यावर काय हवा तर तुका. पेस्ट्री. ते का गुलाबजाम पण चालतात. ते का आणि जिया मँगो. दीपाली मोदक. जर मी सॅड असलं तर मला खरवस आणून द्यावं. मी खुश होईन. मोदक भारी होते. हा कुठला आम्ही गावी बनवतो. पण प्रशांत कॉर्नरचं पण चांगलं होतं. हा प्रशांत कॉर्नरचा आम्ही खरवस खालो गाईज. तुमका जर खरवस हवं असलो तर प्रशांत कॉर्नरचा हाना आणि खावा. मस्त असतात. एवढी जाळी नाही होती पण बारीक जाळी होती ते का. टेस्टी होतो. लय टेस्टी होता. आम्ही 1/2 किलो आणलो. आमका एकाच वेळी संपलो म्हणजे उरलो नाही माका. तर म्हणजे लक्षात ठेवा आमच्याकडे कोण सॅड असला तर हे का पेस्ट्री हवी. मया खुश होता. ते का आंबे हवे. ते का गुलाबजाम वर्षभर नाही गावणार. हां फ्रूटचा मँगोच हवा ते का. आणि आता मोदक खाल्या संध्याकाळी पण मोदक चांगले आहेत. संध्याकाळी पण मोदक सांगितले ना त्याने. आमच्या इकडे अनंतमध्ये कुठला आहे मम्माच किचन. नाही मॉम्स किचन म्हणून आपलीच साऊथ परबीनाचा कुडायचे परबर त्यांच्याकडसून आम्ही आणतो. मस्त असतात. चिकन पण मस्त असतात.
थाळी पण आपल्यासारखी ती उसळ भात डाळ डाळ पण आपल्याला डाळ. गावात बनवत होतं. आमच्या अशी ना डाळ असं ना वाटणाची डाळ असते त्यांच्याकडे. हा वाटणाची डाळ असतात. हा प्रॉपर मालवणी डाळ हम्म. ती आणतो आम्ही. आज मोदक मागवले फक्त ते कसे लागतात ते सांगू तुम्हाला. संध्याकाळी. आणि गाईज माझ्या जियाचं भांडण चाललंय की ट्रेनने जायचं की गाडीने तर झालं आता आम्ही दमदमून झालंय गाडीने जायचं आणि हे म्हणताय ट्रेनने जायचं म्हणून आम्ही गाडी नाही घेत कारण एका ट्रेनने आवडतात. गाडी आल्यावर कळत. अरे मग सवय होईल ना. सवय करावी लागणार होय ना भाभी? नाही नाही काय माहिती गाडी एकदा ट्रेन एकदा गाडी नाही नाही ऐका ऐका माझा गाडीला नंतर ट्रेनने जाऊ भेटणार नाही म्हणून तर आता ट्रेनने जाऊन घेतला हा असा प्लॅन. मग गाडीला ना ट्रेनने जाऊन भेटणार नाही ना गाडीने फिरणार तुम्ही. अरे मग गावी जायला गाडी तर ट्रेनने जाऊ ना. ती लोकल ट्रेन त्याला आवडते लोकल ट्रेन. काय तर मंडळी ह्यांचा हे वाद चालू आहेत त्यांचे वाद राहू देत. आमचा आहे मस्तपैकी रेमटावलो आम्ही आता काय मजा येईल. तर चला आता गणपती बाप्पा मोरया करूया आपण. रामकृष्ण हरी करूया ना. झाला ना नाही ना स्वीट आहे आमका स्वीट मागवलं आम्ही. हा पुरणपोळी मागवलं ते खाऊया आणि जाऊया. खरवच चला. नाही संपलं. सर्वच संपलं यांचं. ते आम्ही आहे आता मागवलं स्वीट आणि स्वीटमध्ये तुम्ही बघू शकता पुरणपोळी केवढी भली मोठी पुरणपोळी आहे आणि मोदक पण अगदी बचके एवढे आहेत छोटे नाही आहेत. एक खाल्यानंतर आडवं होईत माणूस. तर भावी तू काय खाणार? मोदक. जिया तू? पुरणपोळी. वा खावा भाऊ कशी लागतात सांगा. कसे आहेत मोदक? चांगलं आहे. तूप वरतून टाकलेलं आहे आणि जे फिलिंग आहे ती पण खूप टेस्टी आहे आणि गरमागरम. आणि ह्या खाता आहे पुरणपोळी. भावी कशी जिया कशी आहे पुरणपोळी सांग. टेस्टी आहे. किती खाशील तू? अर्धी खाशील का एक खाशील? अर्धी खाशील. ते मास्क्याक पण हवी पुरणपोळी बघ. भावीन एक गुलाबजाम बसवल्या. मस्त गुलाबजाम. मला गुलाबजाम आणि करते. पप्पा हे इतकं गरम होतं की पहिला मी खाल्लं ना तेव्हा माझं तोंड भाजलं. हा म्हणूनच तू असा करत होतो वाटतं. तरी मध्ये असं काय झाला? गरमागरम होतो. गाईस पप्पाने ते पुरणपोळी घेतली आहे. मग तूप घातलेला आहे ना त्यामुळे मस्त वाटतं. मम्मी तुला कशी वाटली पुरणपोळी? जिया ज्याने अर्धी संपवल्या. अर्धी संपवली. मोठी होती पुरणपोळी. लय मोठी आहे. मी पण हे घेतले आता. आम्ही दोघांनी एक संपवणार. मम्मी आता खुश होत आहे मोदक खाऊन. मोदक भेटलो ना. हा मम्मी गरम आहे ना मोदक. तर मंडळी जेवण खाऊन आम्ही आता निघालो आणि शेवटी भावीच्या मनासारखा झाला की आम्ही गाडीने निघालो कोल्हापूरून. आणि ॲड्रेस जेवण वगैरे सर्वच भारी होता. ॲड्रेस आम्ही कॅप्शनमध्ये देऊ डिस्क्रिप्शनमध्ये ते तुम्ही चेक करा किंवा स्क्रीनवरती पण देऊ. तुर्तास आता ह्या व्हिडिओचा आहे आम्ही एंड करतो. आता झोपून देतो. जेवण खाऊन गोड लय झाला. जिया आज मागे या. रोज माझ्या पुढे बसता पण आज काय ड्रायव्हर साहेबांनी सांगितलं ते का मागे बसवा म्हणून त्यामुळे मागे बसला. तर नाही तर मागे मी सांगलं असते तर मागे गेला नसता. यांच्यानी सांगितल्याने म्हणून मागे गेला. तर आता हे व्हिडिओचं एंड करतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. आणि तुमचं प्रेम आमच्या स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. तेव्हा कोकण आपलाच असा, तेव्हा ओला ड्रायव्हर पण आपलेच असतात. बाय.